विद्यार्थी मित्र, आपण अभ्यासत आहोत प्राण्यांचं वर्गीकरण आणि आज आपण या तासामध्ये वर्ग उरलेले 3 वर्ग अभ्यासणार आहोत. समप्रस्थ रज्जू प्राण्यांचे 3 उपसंघ तयार करण्यात आले आणि त्यापैकी व्हर्टिब्राटा संघाचे वर्ग आहेत 6 वर्ग. त्यापैकी 3 वर्ग आपण अभ्यासले. त्यामध्ये सायक्लोस्टोमाटा, फायसेस आणि अँफिबियन्स हे अभ्यासले. म्हणजे चक्रमुखी, मत्स्य आणि उभयचर अभ्यासले. आता पुढचे 3 वर्ग अभ्यासायचे. त्यामध्ये पहिला आहे सरीसृप प्राणी म्हणजे रेप्टिलिया. या अगोदर आपण या प्राण्यांचं वर्गीकरण, या पाठामध्ये प्राण्यांचं वर्गीकरण कशासाठी, वर्गीकरणाचे फायदे काय आहेत, वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी वर्गीकरणाचा केलेला प्रयत्न अभ्यासला आणि या सगळ्यांमधून आपल्या लक्षात एक येतं की ही सजीव सृष्टी, या सजीव सृष्टीमध्ये आपल्यासोबत इतर देखील प्राणी आपल्यापेक्षा कितीतरी संख्येनं जास्त आहेत आणि म्हणून इतर पृथ्वीवर जन्माला आलेले सगळे सजीव जगण्यासाठी आणि आपला जीवनक्रम पूर्ण करण्यासाठी आलेले असतात. म्हणून कोणत्याही सजीवानं इतर सजीवांवर अतिक्रमण करून किंवा त्यांच्यावर आक्रमण करून त्यांना नामशेष करण्यासाठी प्रयत्न करू नयेत हे समजून घेण्याचा दृष्टिकोन मानवामध्ये यावा. इतर प्राण्यांमध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये असतो, मानवामध्ये दिवसेंदिवस हा दृष्टिकोन घटत चाललेला आहे. आणि या सगळ्यांची परिणिती काय होणार आहे? आपण जर इतर सजीवांना संपवून टाकत असू, त्यांना नामशेष करत असू, त्यांच्या अधिवासांवर आक्रमण करत असू आणि आपणच जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी आपलंच वर्चस्व असलं पाहिजे अशा प्रकारची विचारधारा जर आपली असेल तर एक दिवस आपण देखील संपून जाणार असतो. म्हणून कारण इतरांना संपवल्यानंतर त्याचा शेवट आपल्यापाशी येणार असतो. दुसऱ्याच्या घराला आग लागल्यानंतर त्या आगीची ऊब आपल्या घरापर्यंत निश्चित येणार असते. हा दृष्टिकोन आपल्या लक्षात यावा यासाठी आपल्या अभ्यासक्रमामध्ये प्राण्यांचं वर्गीकरण हा पाठ अंतर्भूत केला असावा हे आपल्याला यावरून लक्षात येतं. आपण वेगवेगळ्या प्राण्यांचं वर्गीकरण अभ्यासत असताना पाठीच्या कणा असणे किंवा पाठीच्या कण्यात दोरखंडासारखा भाग असणे, मग ते झाले समप्रस्थ रज्जू आणि पाठीच्या कण्यात दोरखंडासारखा भाग नसणे म्हणजे असमप्रस्थ रज्जू. मग असमप्रस्थ रज्जूचे 10 फायलम अभ्यासले आपण. 10 संघ: प्रोटोझोआ, पोरिफेरा, सिलेंट्राटा, प्लॅटॅलमेंथिस, निमॅटॅलमेंथिस, अँग्लिडा, आर्थ्रोपोडा, मोलुस्का, इकॉन्डर्माटा आणि हेमिकॉर्डाटा. त्याचबरोबर समप्रस्थ रज्जू संघाचे 3 वेगवेगळे उपसंघ: युरोकॉर्डाटा, सिफॅलोकॉर्डाटा आणि व्हर्टिब्राटा. आणि व्हर्टिब्राटाचे 6 वर्ग. त्यापैकी 3 अभ्यासले. आता पुढचा वर्ग अभ्यासायचा आपल्याला रेप्टिलिया किंवा सरीसृप वर्ग. आता सरीसृप वर्ग काय असतो? सरीसृप म्हणजे सरपटणारे प्राणी या वर्गामध्ये येतात. रेप्टिलिया म्हणजे सरपटणारे. आता हे का सरपटतात? कारण यांना उभं राहून चालता येत नाही म्हणून हे सरपटतात. यांना स्वतःचं अंग उचलता येत नाही म्हणून हे सरपटतात. काय यांना अंग उचलता येत नाही स्वतःना? कारण यांना हात किंवा पाय नसतात किंवा ते स्नायूयुक्त असतात म्हणून ते जमिनीवरून सरपटत चालतात. त्याशिवाय उत्क्रांतीच्या काळामध्ये हे सर्वात अगोदर भूचर झाले आणि उभयचर देखील झाले आणि सरपटू लागले. म्हणजे उत्क्रांती होत असताना सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये पहिला जर प्राणी एकंदरीत प्राण्यांच्या वर्गापैकी पहिला वर्ग असेल तर हा सरपटणाऱ्या प्राण्यांचा वर्ग आहे. उत्क्रांतीच्या काळामध्ये हळूहळू उत्क्रांत होत असताना तो सरपटू लागला. आता या प्राण्यांना पाय स्नायूयुक्त असतात म्हणून हे सरपटतात. शिवाय उत्क्रांतीच्या काळामध्ये हे पहिले सरपटणारे प्राणी आहेत. त्याचबरोबर काही भूचर आहेत तर काही उभयचर आहेत. या प्राण्यांचं हृदय हे 3 कप्प्यांनी बनलेलं असतं. बघा, या अगोदर तुम्हाला मत्स्य वर्गाचं हृदय 2 कप्प्यांनी बनलेलं असतं. उभयचर वर्गाचं देखील हृदय 3 कप्प्यांनी बनलेलं असतं. तर सरीसृप वर्गाचं देखील हृदय 3 कप्प्यांनी बनलेलं असतं. याच्यामध्ये एक अपवाद आहे. मगरीचं हृदय मात्र 4 कप्प्यांनी बनलेलं असतं. म्हणजे हृदय हे 3 कप्प्यांचं असतं. अपवाद मगर. म्हणजे हे का सांगायचं अपवाद मगर? तुम्हाला जर वेगळा शब्द लिहायला प्रश्न विचारला आणि 4 उभयचर प्राण्यांची नावं दिली आणि त्याच्यामध्ये एक मगर असली, सगळेच उभयचर आहेत, मग आपल्याला वाटून जातं सगळे उभयचर आहेत. प्रश्न चुकीचा आहे का? प्रश्न चुकीचा नाही. विचारणाऱ्यांनी त्याच्यामध्ये हा बारकावा लक्षात घेऊन, एक वेळेस असं झालं होतं कधीतरी आणि मग बऱ्याच शिक्षकांना सुद्धा वाटायला लागलं हे
प्रश्नच चुकीचा असला पाहिजे, सरसकट मार्क द्यावेत. परंतु त्या ठिकाणी मगर हा अपवाद आहे. मगरीचं हृदय हे 4 कप्प्यांचं असतं आणि 4 कप्प्यांचं हृदय हे सस्तन प्राण्यांचं असतं. शिवाय हे प्राणी शीतरक्तीय प्राणी आहेत. म्हणजे शीतरक्ताचे प्राणी म्हणजे काय? बदलत्या वातावरणाच्या तापमानानुसार या प्राण्यांच्या शरीराचं तापमान सुद्धा बदलतं, म्हणून हे शीतरक्ताचे प्राणी आहेत. यांची त्वचा कोरडी असते, त्याचबरोबर खवलेयुक्त देखील असते. बघा, सापाच्या शरीरावर सरपटणारा प्राणी म्हटले की आपल्या डोक्यात येतो सगळ्यात अगोदर साप, किंवा पाल देखील, भिंतीवरून चालणारी पाल ही सुद्धा सरपटणारी प्राणी आहे. खवलेयुक्त त्वचा आहे. शिवाय त्वचा कोरडी असते आणि शरीराचं विभाजन डोके, मान आणि धड या 3 भागामध्ये केलेले आहे. म्हणजे शरीर 3 भागामध्ये विभागलेले. त्याच्यामध्ये पहिला भाग डोके, त्यानंतर मान. उभयचर वर्गामध्ये मान असते का? उभयचर वर्गामध्ये मान नसते. डोके, मान आणि धड अशा 3 भागामध्ये यांचं शरीर विभागलेले. त्याचबरोबर शरीर यांचं लांबट असतं. बघा, सरपटणारे प्राणी कसे असतात आपल्याला चांगलं माहिती आहे. सरपटणारे प्राणी हे लांब लचक असतात. शिवाय सरपटणाऱ्या प्राण्यांच्या जबड्यामध्ये दात असतात आणि या दातापैकी एक दात विषारी असतो. आपल्याला माहितीये सापाचा एकच दात असतो विषारी, सगळे दात विषारी नसतात. हे यांचं वैशिष्ट्य आहे. शिवाय हे प्राणी यांच्यामध्ये जननांग, मूत्रांग हे एकच असतं, म्हणजे वेगवेगळे नसतात. ज्या इंद्रियाद्वारे हे प्रजनन करतात त्याच इंद्रियाद्वारे यांचा मूत्रमार्ग देखील असतो आणि यांचं गुदद्वार देखील एकच असतं. म्हणजे हे जननांग, मूत्रमार्ग आणि हे गुदद्वार हे सगळं काय असतं? एकच. आपण एकदा शाळेमध्ये सर्पमित्र बोलवले होते आणि आपण पाहिलं त्यानं उत्सर्जक पदार्थ त्याच्या शरीरामधून कसा बाहेर टाकला होता आणि तो साप होता, धामण प्रजातीचा साप होता, मोठा साप होता आणि जमिनीवर हातातून निसटला आणि काय काय झालं होतं पुढचा वृत्तांत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. यापैकी सगळेच विषारी नसतात, काही विषारी असतात. आपल्या भागामध्ये तर अनेक हे सरपटणारे प्राणी हे कमी विषारी आहेत किंवा विषारी नाही आहेत, म्हणजे विषारी प्रजातींची संख्या अत्यंत कमी आहे. हे आपल्याला यावरून लक्षात येतात. याची उदाहरणं कोणती आहेत? पाल, सरडा, धामण, कोब्रा हे प्राणी सगळे. त्याचबरोबर कासव देखील सरपटणाराच प्राणी आहे, मगर सरपटणाराच प्राणी आहे, सुसर सुद्धा सरपटणाराच प्राणी आहे. हे सगळे सरपटणाऱ्या प्राण्यांचा वर्ग आहे. हे प्राणी श्वसन फुफ्फुसाद्वारे करतात, म्हणजे श्वसनासाठी यांच्यामध्ये फुफ्फुस असतात. आता मग आपण म्हणू कासव कसं काय बरं पाण्यात राहतं, सरपटणारा प्राणी आहे, श्वसन तर फुफ्फुसाद्वारे करतं. बघा, कासवाकडे जर बारकाईनं आपण निरीक्षण करून पाहिलं तर कासव बऱ्याचदा पाण्याच्या वर येतं आणि नंतर पाण्यामध्ये बुडतं, पाण्याच्या वर येतं नंतर पाण्यामध्ये बुडतं. पाण्याच्या वर काय येतं? मग हे पाण्यामध्ये त्याला श्वास घेता येत नाही. जोपर्यंत पाण्यामध्ये थांबतो तोपर्यंत त्याला श्वसन घेता येत नाही आणि म्हणून ते पाण्याच्या वर येऊन श्वास घेतं आणि पुन्हा पाण्यामध्ये बुडतं. म्हणून कासवाचा समावेश सरीसृप वर्गामध्ये. आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्नशास्त्रीय कारण द्यायला विचारला जाईल किंवा कुठेतरी वेगळा शब्द लिहायला विचारला जाईल. या ठिकाणी हा सरीसृप वर्ग संपतो. त्यानंतर आपल्याला पुढचा वर्ग अभ्यासायचा आहे पक्षी वर्ग किंवा एव्ज म्हणतात त्याला, क्लास एव्ज. आता पक्षी वर्गाची वैशिष्ट्ये काय आहेत? हे खेचर आहेत. खेचर म्हणजे काय? हवेमध्ये राहणारे आहेत. वर्ग पक्षी हे सगळे खेचर म्हणजे हवेमध्ये राहणारे आहेत. शिवाय या प्राण्यांच्या शरीरावर बाह्य कंकाल हे पिसांच्या स्वरूपामध्ये असतं. असतं का? बाह्य कंकाल पिसांच्या स्वरूपामध्ये असतं. त्याचबरोबर यांच्या जबड्याचं रूपांतर चोंचीमध्ये झालेलं असतं. शिवाय
या प्राण्यांच्या हाडांचं वैशिष्ट्य, यांची हाडं पोकळ असतात. हाडं पोकळ असल्यामुळं हे प्राणी सहज हवेमध्ये विहार करू शकतात. पोकळ हाडांमध्ये हवा असते आणि हवा असल्या कारणाने हे शरीराने हलके असतात. शिवाय शरीर दोन्ही बाजूंना टोकाकडे निमुळत असतं. निमुळत असल्यामुळं सहज ते हवेमध्ये उडू शकतात किंवा संचार करू शकतात. हे प्राणी अंडज आहेत, हे देखील यांचं वैशिष्ट्य, म्हणजे अंडी घालतात. त्याचबरोबर हे प्राणी एकलिंगी आहेत, म्हणजे यांच्यामध्ये नर प्राणी आणि मादी प्राणी पक्षी हे वेगवेगळे असतात. शिवाय हे प्राणी अगोदर अंडी घालून नंतर शरीराच्या बाहेर अंड्यामधून, म्हणजे यांचं बाह्य फलन होतं. फलनाचा प्रकार हा बाह्य फलन आहे. त्याचबरोबर हे प्राणी उष्ण रक्ती आहेत. आता बघा, यांचा आतापर्यंत अभ्यासलेले आपण हे शीत रक्ताचे प्राणी होते. हे प्राणी उष्ण रक्ती आहेत. उष्ण रक्ती म्हणजे कसले? बदलत्या वातावरणाच्या तापमानासोबत शरीराचं तापमान यांच्या बदलत नाही, म्हणजे हे उष्ण रक्ती आहेत. या प्राण्यांच्या पायामध्ये उड्डाण स्नायू असतात, हे देखील यांचं वैशिष्ट्य आहे. उड्डाण स्नायू म्हणजे जमिनीवर दाब देऊन ते आकाशामध्ये उंच भरारी घेऊ शकतात. त्याचबरोबर जबड्याचं रूपांतर यांचं चोचीमध्ये झालेलं असतं. हे झालं पक्षी वर्गाचे सगळे वैशिष्ट्य. पक्षी वर्गाची उदाहरणं तुम्हाला माहिती आहेत. मोर, पोपट, चिमणी, कावळा, कबूतर, पेंग्विन हे सगळे पक्षी आहेत. त्यानंतर आपल्याला पुढचा वर्ग अभ्यासायचा आहे क्लास मॅमेलिया किंवा मॅमल्स, म्हणजे सस्तन प्राणी. आता नावामध्ये सस्तन, सस्तन म्हणजे स्तनांसहित ज्या प्राण्यांना स्तनग्रंथी असतात त्या प्राण्यांना सस्तन प्राणी म्हणतात. शिवाय या सस्तन प्राण्यांचं वैशिष्ट्य काय? हे पिलांना जन्म देतात, म्हणजे हे पिलज आहेत. आणि अगोदर अंडी घालून जन्म देणारे म्हणजे ते अंडज, हे प्राणी पिलज आहेत. शिवाय मादी प्राणी पिलांना दुग्ध प्राशन करते, म्हणजे त्यांचं पोषण करण्यासाठी दूध पाजते. त्याचबरोबर हे प्राणी द्विपार्श्व सममित आहेत. द्विपार्श्व सममित म्हणजे काय? यांचा एक अक्ष केल्यानंतर शरीराचं विभाजन दोन भागामध्ये होतं. हे प्राणी एकलिंगी आहेत. एकलिंगी आहेत म्हणजे यांच्यामध्ये नर आणि मादी प्राणी हा वेगवेगळा असतो. त्याचबरोबर हे प्राणी उष्ण रक्ती आहेत. उष्ण रक्ती म्हणजे काय? बदलत्या वातावरणासोबत शरीराचं तापमान बदलत नाही. मानवाचा, उदाहरणार्थ मानव हा सस्तन प्राणी आहे आणि हा हिवाळ्यामध्ये देखील तेवढंच तापमान राहतं, उन्हाळ्यामध्ये देखील तेवढंच तापमान राहतं. हे ह्या प्राण्यांचं वैशिष्ट्य आहे. शिवाय भूचर आहेत, म्हणजे हे जमिनीवर राहणारे प्राणी आहेत. आकाशामध्ये उडू शकतो का आपण? नाही. पाण्यामध्ये पोहू शकतो का? पोहू शकतो, परंतु आपण अधिवास नाही करू शकत पाण्यामध्ये. पोहता येते याचा अर्थ माशासारखी यंत्रणा आपल्याकडे आहे का श्वास घेण्यासाठी? कल्ले वगैरे नाहीये. त्याचबरोबर उच्च अनुकूलन क्षमता असणारे हे प्राणी आहेत. बघा, हे आमचं सगळ्यांचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य. उच्च अनुकूलन क्षमता म्हणजे काय? बदलत्या वातावरणासोबत जुळवून घेण्याची क्षमता असणारे हे प्राणी आहेत. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हे आपलं वैशिष्ट्य आहे. म्हणून आता आपल्याला अनुकूलन करून बदलायला हवं. या अगोदर आपण वारंवार गरजेच्या ठिकाणी जात होतो, गावभर फिरत होतो, कोणत्याही कारणास्तव. आपली खरी कामं काय आहेत, आपण कोणत्या कामासाठी फिरतोय हे विचारात न घेता सुद्धा आपल्याला फिरण्यामध्ये ते स्वतःचं काम आणि त्याच्यातच स्वतःची प्रतिष्ठा मिरवून घेणं हे आपल्याला आवडत होतं. परंतु आता अनुकूलन क्षमता आहे हे आपलं वैशिष्ट्य जर असेल तर आपण आता अडॅप्ट व्हायला पाहिजे. कारण हा विषाणू आलेला आहे आणि मग गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका, एकत्र बसू नका, किंवा एकत्र ज्या ज्या कार्यक्रमांचं आपण आयोजन करतो ते कार्यक्रम थोडे कमी संख्येने झाले पाहिजेत. यासारख्या गोष्टी आता आपण अनुकूलन क्षमता असते म्हणून हे सगळं आपण बदल करायला पाहिजे. त्याचबरोबर आणखी वैशिष्ट्य काय? अन्न चरवण्यासाठी तोंडामध्ये दात असतात या प्राण्यांना. अन्न चरवण्यासाठी तोंडामध्ये दात असतात आणि दातांच्या साहाय्याने हे अन्न चरवण करतात. त्याचबरोबर या प्राण्याचं शरीर हे डोके, मान, धड आणि शेपटी अशा 4 भागामध्ये विभागलेलं असतं. तुम्ही म्हणाल माणसाला शेपटी होती, उत्क्रांतीच्या काळामध्ये गेली. आता फक्त एकटा माणूसच आहे का?
या वर्गामध्ये अनेक प्राणी आहेत. म्हणून हे सगळे डोके, मान, धड, शेपटी, धड म्हणजे मानेपासून खालचा भाग आणि शेपटी तर माहिती आहे तुम्हाला. हे सगळे 4 भाग. शिवाय या प्राण्यांचं हृदय हे 4 कप्प्यांचं असतं. हृदयाला 4 कप्पे असतात. त्याचबरोबर यांना बाह्य कंकाल म्हणजे शरीराच्या बाहेरचं आवरण हे केसांच्या रूपामध्ये असतं किंवा लोकर असते. आता मेंढीसारख्या प्राण्याच्या शरीरावर आपण त्याला लोकर म्हणतो, अस्वल आहे, या सस्तन प्राण्याचं उदाहरण आहे. मानवाच्या शरीरावर देखील केस असतात, म्हणजे केसांच्या रूपात बाह्य कंकाल असतं किंवा लोकर असते. शिवाय मानवासारख्या सस्तन प्राण्यांमध्ये मेंदू हा प्रगत आहे. मेंदू विचार करू शकतो, तर्क करू शकतो, निरीक्षण करू शकतो डोळ्यांच्या साह्यानं, शिवाय अंदाज बांधू शकतो, योग्य अंदाज. हे सगळे याची उदाहरणे आहेत. याचं उदाहरण मानव. कांगारू देखील आपल्या सस्तन प्राण्याचंच उदाहरण आहे. बघा, कांगारू जरी 4 पाय असले तरी देखील तो पिलांना जन्म देतो, दुग्धग्रंथी आहेत त्यांना. डॉल्फिन मासा हा समुद्रामध्ये राहणारा मासा आहे, हा देखील सस्तन प्राणीच आहे. हे सगळे सस्तन प्राण्याची वैशिष्ट्य. या ठिकाणी वर्ग सस्तन प्राणी किंवा क्लास मॅमेल्स किंवा मॅमेलियन्स हा संपला आणि हा पाठ सुद्धा या ठिकाणी संपतो. पाठाच्या खालचे प्रश्नोत्तर व्यवस्थित अभ्यासा, सगळ्या आकृत्या पेन्सिलनं काढा, नावं द्या त्यांना आणि व्यवस्थित या सगळ्या वर्गीकरणाचा आराखडा समोर ठेवा. कारण याचा अभ्यास या पद्धतीने जर केला, धडा जरी मोठा असला, याची नावं आपल्याला काही प्राण्यांची अपरिचित आहेत, याच्यामधला सूक्ष्म भेद लक्षात घ्या. कोणत्या गटाच्या आधारे किंवा कोणत्या मुद्द्यांच्या आधारे त्यांचं वर्गीकरण केलेले, वेगवेगळे गट कसे निर्धारित केलेत, वर्गीकरणाचे निकष कोणते, वर्गीकरणाच्या पद्धती कोणत्या, ह्या सगळ्या बाबी जर पद्धतशीर आपण लक्षात ठेवल्या, समजून घेऊन लक्षात ठेवता येतात सहज. पाठ केल्यानंतर गडबड होण्याची शक्यता आहे. पाठाच्या खाली असणारे सर्व प्रश्नोत्तर लिहा.